नमस्कार मित्रांनो, आज आपण अ टीनेजर्स प्रेयर या कवितेच्या शेवटच्या स्टांजाचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण या कडव्याचं वाचन करूया. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. आता आपण पाहूया इथे ही टीनेजर मुलगी किंवा मुलगा काय म्हणत आहे. या ठिकाणी वेन माय टीनेज इयर्स आर ओव्हर, ही मुलगी म्हणते जेव्हा माझे 13 ते 19 ह्या वयाचा पिरियड संपेल तेव्हा मी ज्यावेळेस मागे वळून पाहील, आय नो दॅट आय विल सी, जेव्हा मी सिंहावलोकन करेल तेव्हा माझ्या असं लक्षात आलेलं आहे किंवा येईल की दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट. मी माझं जे कुमारावस्थेतील वय आहे, माझे आयुष्य जे आहे कुमारावस्थेतील, ते मी उत्कृष्टरित्या जगलेले आहे. कशामुळे? कारण हे परमेश्वरा, मी कुमारावस्थेत असताना मी तुला प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेमध्ये मी ज्या ज्या मागण्या मागितल्या त्या तू मान्य केल्यास, मला आशीर्वाद दिलास. मी माझ्या जीवनामध्ये योग्य निर्णय घेतले, योग्य मार्ग निवडला आणि त्या मार्गावर ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणींवर मी मात केली. मला जे मोह झाले ते मी टाळले. मी खऱ्या गोष्टींच्या बाजूने उभे राहिले. माझं शरीर शारीरिक व मानसिकदृष्ट्या चांगलं राहावं म्हणून मी काळजी घेतली. त्यामुळं मी माझं कुमारावस्थेतील वय हे चांगल्या रीतीने व्यतीत केलं आणि त्याचा परिणाम म्हणून मी आत्ता खूप आनंदी आहे. मी आत्ता सुखाने जीवन जगत आहे, जीवनाचा आनंद घेत आहे. मला माझ्या जीवनामध्ये जे प्राप्त करायचं होतं ते मला मिळालेलं आहे. हे कशामुळे शक्य झालं? तर हे परमेश्वरा, तू माझ्याबरोबर होता. विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी, तू माझ्या पुढे चाललेला होतास, म्हणजे मला तू सांभाळून घेत होतास आणि अजूनही तू मला उत्कृष्टरित्या सांभाळून घेत आहेस. त्याबद्दल ही मुलगी परमेश्वराचे आभार मानत आहे. आता आपण यामध्ये काय सांगितलं आहे ते इंग्लिशमध्ये पाहूया. इन द लास्ट स्टांजा, टीनेजर इज टॉकिंग अबाउट हर नेक्स्ट लाईफ, that is life after teenage. She says God, when her teenage period will over and she will look back, she will know that the life she lived was best because she took right decisions. She chose right road of life. She opened her eyes to see the world clearly. She stood for what was right. She kept away from temptations so she could keep herself fit and fine. And now also she is fit and fine. The life she lived in her teenage was the best. God was with her. He was walking next to her. She is good now because she was good in her teenage. So friends, this stanza tells us how important is teenage period for our whole happy life. Friends, pray like this girl or boy to God and be happy. आता या कवितेमध्ये राईम स्कीम ही वरील 4 कडव्यांप्रमाणेच आहे. ABCB अशी ही राईम स्कीम आहे आणि दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट या ओळीमध्ये एल लाईफ आणि लिव्ह या शब्दांमध्ये सुरुवातीला ल अक्षर ल साऊंड आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी अलिटरेशन हा अलंकार आहे. आता या स्टांजावर कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात पहा.
What does the speaker wish to see in himself herself at the end of his speech? तर उत्तर तुम्ही कसे देऊ शकता? The poet or the speaker wishes to see life lived at his best, असं तुम्ही उत्तर देऊ शकता. किंवा दुसरा एक प्रश्न असा आहे, Whose company does the poet wish for in the walk of life? The poet wishes to have God's company in the walk of life. So, boys and girls, this poem is very inspirational poem. So, please like my video and don't forget to subscribe my channel. मुलांनो, तुम्हाला या कवितेच्या इतर स्टांजांचा अभ्यास करण्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर स्टांजांच्या व्हिडिओंची लिंक देत आहे, तरी तुम्ही ती पाहावी. धन्यवाद.